Hello friends, I am Prachi. Welcome to this channel. Today's our topic is Instrument Transducer Part 2. So, in the last video, we see the meaning of transducer. What is transducer? Their classification and the block diagram of transducer. So, in this video, we see the transducer selection factors we see in the last video, and today we see the classification of transducer. In the last video, we see the transducer can be classified as active and passive, analog and digital on the principle of transduction element, primary and secondary, and transducers and inverse transducer. And in this video, we see the explanation of active transducer, analog and digital transducer, primary and secondary transducer, also the electrical and mechanical transducer. So now, first is primary transducer. So, which directly come into the contact of process and detect the information due to some physical or chemical change and convert it into mechanical or electrical form. तर प्रायमरी ट्रान्सड्यूसर म्हणजे काय आहे की ते डायरेक्टली कॉन्टॅक्टमध्ये येतं प्रोसेसच्या आणि डिटेक्ट करतं इन्फॉर्मेशनला ड्यू टू सम फिजिकल और केमिकल चेंजेसमुळे आणि त्याला कन्व्हर्ट करतं कशामध्ये तर मेकॅनिकल किंवा मग इलेक्ट्रिकल फॉर्ममध्ये. Then secondary transducer, which receives information from primary transducer. Secondary transducer काय करतं तर प्रायमरी ट्रान्सड्यूसरपासून इन्फॉर्मेशन रिसीव करतं आणि त्याला कन्व्हर्ट करतं स्टँडर्ड फॉर्ममध्ये, दॅट इज द इलेक्ट्रिकल फॉर्म or electrical signal and convert it into standard form of electrical signal acceptable to secondary instrument in the control room like SLPC, DCS, PLC, etc. These are the secondary transducer. And then what is the active transducers? Active transducer are also known as self-generating transducers. Active transducer म्हणजेच काय की self generating transducers. The energy required for production of any output signal is obtained from physical phenomena being measured. Example, tachometer, thermocouple, pH sensor, etc. तर ॲक्टिव्ह ट्रान्सड्यूसरचे एक्झाम्पल्स काय आहेत तर टॅकोमीटर, थर्मोकपल आणि pH सेन्सर. ॲक्टिव्ह ट्रान्सड्यूसर म्हणजे काय की सेल्फ जनरेटिंग ट्रान्सड्यूसर आहे. जी एनर्जी रिक्वायर्ड होतं प्रोडक्शनसाठी आउटपुट सिग्नलच्या ती ऑब्टेंड होते फिजिकल फेनॉमेनाने आणि इट इज बिंग मेजर्ड आणि ती मेजर्ड केली जाते. सो दिस इज द ॲक्टिव्ह ट्रान्सड्यूसर. देन व्हॉट इज द पॅसिव्ह ट्रान्सड्यूसर? पॅसिव्ह ट्रान्सड्यूसर ऑल्सो नोन एज एक्सटर्नली पॉवर्ड ट्रान्सड्यूसर्स. त्यालाच आपण काय म्हणू शकतो तर एक्सटर्नली पॉवर ट्रान्सड्यूसर्स. दिस ट्रान्सड्यूसर डिराइव्ड दी पॉवर रिक्वायर्ड फॉर एनर्जी कन्व्हर्जन फ्रॉम एन एक्सटर्नल पॉवर सोर्स. काय आहे तर पॅसिव्ह ट्रान्सड्यूसर्स म्हणजे की हे असे ट्रान्सड्यूसर आहेत की जे डिराईव्ह होतात पॉवर रिक्वायर्ड फॉर एनर्जी कन्व्हर्जन फ्रॉम ॲन एक्सटर्नल पॉवर सोर्स. ते कुठून डिराईव्ह होतात तर एक्सटर्नल पॉवर सोर्सपासून. एक्झाम्पल्स आहेत त्याचे एलव्हीडीटी, पॉवर सोर्स, RTD, लोड सेल, एक्सेट्रा. LVDT, power source, RTD, load cells, these are the passive transducer. So in the next video we see the LVDT means what, also the tachometer means what, and also the RTD. So here see what is the analog transducer. These transducers convert the input physical phenomenon into an analog output which is continuous function of time. म्हणजे हे असे ट्रान्सड्यूसर आहेत जे की इनपुट फिजिकल फेनॉमेनॉन कन्व्हर्ट करतात कशामध्ये तर ॲनालॉग आउटपुटमध्ये, विच इज कंटिन्युअस फंक्शन ऑफ टाईम. आणि ते कंटिन्युअस फंक्शन असतं टाईमसोबत ते कंटिन्युअस फंक्शन असतं. आणि याचे एक्झाम्पल्स आहेत थर्मोकपल, RTD, LVDT, स्ट्रेन गेज, एक्सेट्रा. स्ट्रेन गेज काय आहे ते सुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया, एक्सप्लेनेशन त्याचं फंक्शन आणि वर्किंग. त्यानंतर डिजिटल ट्रान्सड्यूसर. This transducer convert the input physical phenomenon into a discrete electrical output. म्हणजे याच्यामध्ये काय होतं, आउटपुट इन दी फॉर्म ऑफ पल्सेस. म्हणजे जो ट्रान्सड्यूसर आहे हा डिजिटल ट्रान्सड्यूसर काय करतो तर इनपुट फिजिकल फेनॉमेनाला कन्व्हर्ट करतो कशामध्ये तर डिस्क्रिएट इलेक्ट्रिकल आउटपुट. कशाच्या फॉर्ममध्ये तर पल्सेसच्या फॉर्ममध्ये. आणि ॲनालॉग ट्रान्सड्यूसर काय करतो तर आउटपुट फिजिकल फेनॉमेनालाच कन्व्हर्ट करतो, पण कशामध्ये तर ॲनालॉग आउटपुटमध्ये, विच इज कंटिन्युअस फंक्शन
ऑफ टाईम. आणि इथे काय म्हटलं आहे तर फिजिकल फिनॉमिनन इंटू अ डिस्क्रिएट इलेक्ट्रिकल आउटपुट इन द फॉर्म ऑफ पल्सेस. अँड द एक्झाम्पल ऑफ डिजिटल ट्रान्सड्यूसर्स मॅग्नेटिक पिकअप for speed and flow measurement. So this is the analog and digital transducer. This classification is very important because in MCQs type exam the analog transducer in short define असा क्वेश्चन विचारला जातो की व्हॉट इज द ॲनालॉग ट्रान्सड्यूसर और फिल इन द ब्लँक्समध्ये एखादा वर्ड दिलेला असतो. आणि डिजिटल ट्रान्सड्यूसर सुद्धा विचारलं जातं. त्यानंतर त्याचे एक्झाम्पल्स काय आहेत ते पण विचारलं जातं. थर्मोकपल इज अ ॲनालॉग डिजिटल और ॲक्टिव्ह और पॅसिव्ह transducer. So thermocouple is a analog transducer. So this is very important topics. Then mechanical transducer means what? So if the output signal of the transducer is mechanical by nature then it is called mechanical transducer. म्हणजे जर त्याचे आउटपुट सिग्नल्स हे मेकॅनिकल नेचरचे असले तर तो काय असेल मेकॅनिकल ट्रान्सड्यूसर असेल. देन electrical transducer. If the output signal is electrical by nature then it is called electrical transducer. जर त्याचे आउटपुट सिग्नल्स हे इलेक्ट्रिकल नेचरचे असतील तर तो काय असेल इलेक्ट्रिकल ट्रान्सड्यूसर. सो तर आज आपण काय बघितलेलं आहे तर क्लासिफिकेशन बघितलेलं आहे आपण ट्रान्सड्यूसरचं. आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रान्सड्यूसर म्हणजे काय त्याचे सिलेक्शन फॅक्टर त्याचे एक्झाम्पल आणि ॲप्लिकेशन त्यानंतर ब्लॉक डायग्राम ऑफ ट्रान्सड्यूसर हे बघितलेलं आहे. सो थँक्यू. अँड या चॅनलवर सर्व सब्जेक्ट्सचे MCQs अवेलेबल आहेत. त्यानंतर प्रॅक्टिकलसुद्धा अवेलेबल आहेत आणि सब्जेक्ट वाईज एक्सप्लेनेशन मराठी आणि हिंदीमध्ये अवेलेबल आहे. तर अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.